देशात हुकुमशाही वृत्ती मोडीत काढत अनेक परिवर्तनं घडवण्याचं जनतेने लोकशाहीच्या माध्यमातून केलेलं काम संविधानाचं खरं सौंदर्य आहे असं आज राज्यसभेत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संविधानावरील चर्चेला उत्तर देताना सांगितलं रक्ताचा एकही थेंब न सांडता देशात झालेली परिवर्तनं लोकशाहीला अधिक दृढ करणारी आहेत असं ते म्हणाले जो कहते थे लोकतंत्र इस देश में सफल नहीं होगा मैं वो सभी लोगों को इस सदन के माध्यम से कहना चाहता हूं कि 75 साल हो गए हमारे साथ भी पास पास में पास पड़ोस में दुनिया भर में कई लोग आजाद हुए नई शुरुआत की वहां कई बार अकस्मात हुए लोकतंत्र सफल नहीं हुआ हमारा लोकतंत्र आज पाताल तक गहरा पहुंचा है अनेक परिवर्तन रक्त की एक बूंद बहाए बगर हमने करे हैं और विचारधाराओं के आधार पर भी परिवर्तन करे हैं अनेक तानाशाहों के गुमान अभिमान और अहंकार को चूर चूर करने का काम इस देश की जनता ने किया है मगर लोकतांत्रिक तरीके से किया है संविधान निर्मात्यांचं योगदान त्यांनी अधोरेखित केलं मात्र संविधानात यापूर्वीच्या सरकारांनी स्वार्थासाठी बदल केले अशी टीका त्यांनी केली संविधान बदलाचा भाजपावर आरोप करणाऱ्या काँग्रेसने पंचावन्न वर्षात संविधानात सत्याहत्तर बदल केले असं सांगत शहा यांनी टीका केली सरदार वल्लभभाई पटेल यांच्यासारख्यांच्या अथक प्रयत्नांमुळे आपला देश जगात भक्कमपणे उभा आहे आज सर्वच क्षेत्रात